हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत बेसनचे लाडू। तर इथे मी ना 1 किलो बेसन घेतलेला आहे। म्हणजे मी चण्याची डाळ आणली आणि ती 1-1.5 तास उन्हात वाळवलेली आहे आणि मग दळायला दिलेली आहे। तर ही मी रवा दळून आणलेली आहे गिरणीतून। इथे घेतलेत मी 50 ग्राम काजू, 50 ग्राम बदाम आणि 50 ग्राम मनुका। तर हे आपण तुपावर फ्राय करून घ्यायचे आणि काजू आणि बदामची आपण पूड करून लाडू मध्ये टाकणार आहे, त्यामुळे लाडू जास्त टेस्टी होतात। इथं मी घेतलंय 1 वाटी तूप। हे पहा, 1 वाटी मी इथं साजूक तूप घेतलंय। तुम्ही ह्याच्या ऐवजी वनस्पती वापरलं तरी चालेल, पण साजूक तूप वापरा, हेल्दी ऑप्शन आहे। आणि इथे आहे अर्धा किलो साखर। 1 किलो जर तुमचं बेसन असेल किंवा डाळ तुम्ही दळून आणलेली असेल तर त्याच्यासाठी मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे। तर ही जी साखर आहे ही आपण मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे। आता आपण सगळ्यात आधी जे आहे ना ड्रायफ्रुट्स जे आहेत ते तुपावरती फ्राय करून घ्यायचे आहेत। तर इथे मी सगळ्यात आधी बदाम आणि काजू ऍड करतेय। आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तूप ऍड करायचं आहे, 1 चमचा फ्राय होण्यापुरतं। आता मी गॅसची जी फ्लेम आहे ना ती लोच ठेवलेली आहे। लो फ्लेम वरतीच आपल्याला हे फ्राय करायचं आहे। लो फ्लेम वरती फ्राय झालं की तुमचे, आणि हे असं तुपावरती फ्राय करून जर आपण ऍड केलं ना तर लाडू आपले जास्त टेस्टी बनतात। त्यामुळे जर तुम्ही ऍड करणार असाल तर नक्की हे तुपावर फ्राय करा। तुम्ही ह्याचे तुकडे करून पण टाकू शकता जर तुम्हाला आवडत असतील तर, पण पावडरमुळे एकदम ना असे पेढ्यांसारखी चव येते लाडवांना। त्यामुळे नक्की मी दाखवलेल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्सने ना वाटून टाका, टेस्ट छान येईल। आणि कच्चे ड्रायफ्रुट्स म्हणजे न तुपावर परतता ह्याची पावडर करू नका। तुपावर परतल्यामुळे ह्याची टेस्ट जास्त छान येते। हलकेसे हे थोडेसे ब्राऊन व्हायला लागले ना काजू की समजायचं आपले आता ड्रायफ्रुट्स फ्राय होऊन झालेले। काढून घ्यायचे, जास्त वेळ ठेवायचे नाही, स्वतःच्या हीट मध्ये पण ह्याचा कलर चेंज होतो। तर आता आपले काजू छान असे ब्राऊन झालेले आहेत, हलकेसे ब्राऊन झाले। आता हे मी काढते। हे पहा, या कलर वरती आपल्याला काढायचं आहे। आता आपण ह्याच तुपामध्ये मनुके पण परतून घ्यायचे आहे। जे कढईमध्ये तूप आहे त्याच्यावरती मनुके आपण थोडेसे फ्राय करून घेतले की जास्त छान लागतात। आता हे आपण त्या मिक्सर मधून काढणार नाहीये, त्यामुळे हे असेच फ्राय करून ठेवून द्यायचे साईडला। हे पण पटकन करपतात, त्यामुळे ह्यांना पण लो फ्लेम वरती परतून घ्या। हे पहा, आपले मनुके पण आता फ्राय झालेत, बघा कसे टमटमीत फुगलेत। आता हे देखील आपण काढून घ्यायचं आहे। हे पहा, इथे आता आपले मस्त काजू बदाम आणि मनुके फ्राय झालेत। तर काजू बदाम जे आहे हे पूर्ण थंड करायचे आहेत आणि जी आपण साखर घेतली दळायला त्याच्यातली थोडी साखर ह्याच्यात ऍड करून ह्याची पावडर करायची आणि साखर पण दळून घ्यायची आहे लाडवांची। आता हे पूर्ण आपण थंड करून घ्यायचं। जर तुम्ही थंड नाही केले तर हे चिकट होती याची पावडर किंवा तेल सुटतं त्याला। आता आपण इथे कढईमध्ये आणखीन तूप ऍड करायचं आहे। मी इथं अर्धी म्हणजे 1 वाटी मधला पाव भाग तूप घातलेला आहे। आता आपलं आपण जे बेसन आहे ना ते ऍड करायचं आहे। तर बेसन भाजताना ना पूर्ण बेसन एकदम भाजून घ्यायचं नाहीये। जर 1 किलो असेल तर अर्धा किलो करून म्हणजे अर्ध प्रमाण घ्यायचं आहे, नाहीतर तुम्हाला आहे ना भाजताना खूप वेळ लागेल आणि तुमचे हात पण खूप दुखतील। त्यामुळे अर्ध बेसन भाजून घ्यायचं आहे। आता ह्याची जी भाजायची जी प्रोसेस आहे ती आपण लो टू मीडियम फ्लेम वरतीच ह्याला भाजून घ्यायचं, हाय फ्लेम करायची नाही, कारण ही बेसन म्हणजे पावडरच, तर ही जी आहे ना लगेचच करपून जाते। त्यामुळे ह्याला लो किंवा आपण मीडियम हीट वरती छान असं सतत हलवत ह्याला मिक्स करायचं आहे।
आणि भाजून घ्यायचं आहे. भाजत आलं की ह्याचा कलर पण चेंज होतो आणि ह्याचा खूप छान सुगंध येतो आणि बेसन जड पण जात नाही हलवायला, एकदम हलकं फुलकं होतं. त्यामुळे छान असं ह्याला भाजून घेऊया लो फ्लेम वरती. हे पहा व्ह्यूअर्स, आता मी थोडा वेळ परतलेलं आहे आपलं बेसन 5 मिनिटं. तर आपण ह्याच्यात आणखी अर्धी वाटी तूप टोटल आता ऍड केलेलं आहे. तर ही वाटी साईडला ठेवायची आहे आणि आता परत एकदा बेसन मिक्स करायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. सतत ढवळतच भाजा, म्हणजे मिक्स करतच भाजायचं आहे. जर तुम्ही थोडं पण इकडं तिकडं तुमचं दुर्लक्ष केलं तर तुमचं पूर्ण जे बेसन आहे ना ते करपून जाईल. त्यामुळे हे भाजताना हे पहा, आता मी कंप्लीट 15 मिनिटं झाली हे बेसन पीठ भाजते मीडियम फ्लेम वरती. आता मी ह्याच्यात ना आणखीन थोडं तूप ऍड करते. आता ह्याच्यात फक्त या वाटीमध्ये एवढंच तूप शिल्लक आहे, कारण आता जे बेसन आहे ना आपलं ते भाजत आलेलं आहे. 15 मिनिटं झाली मी ऑलरेडी हे भाजत आहे. आणि तुम्ही बघू शकता पहिले आपल्या बेसनचा कलर कसा होता आणि आता ह्याचा कलर कसा आहे. तर आपल्याला छान असं बदामी कलर वरती बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. एकही मिनिट न थांबता सतत बेसन हलवायचं, नाही तर करपून जातं. हे पहा व्ह्यूअर्स, आता कंप्लीट 25 मिनिटं झालेली आहे माझं हे बेसन भाजून. आता आपलं बेसन जे आहे ना ते पूर्णपणे भाजून झालेलं आहे. हे पहा, तुम्ही कलर बघू शकता. पहिले बेसनचा कलर कसा होता आपल्या आणि आता बघा. आणि आहे ना हे पहा, इथे मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. हे जे उलटलंय ना ह्याला पहा तुम्ही, तूप सुटलंय बेसनला. हे असं सुटलं ना तूप की समजायचं आपलं बेसन पीठ छान भाजलंय. आणि याचा एकदम छान सुगंध पण येतो बेसनाचा आणि बेसनाचा कलर पण चेंज होतो. तुम्ही बघू शकता पहिला आणि आत्ताचा कलर. आता हे बेसन आपण काढून घ्यायचं आहे. एका वाटीत तूप मधलं आपलं एवढं तूप उरलेलं आहे. तर आता आपण हे बेसन काढून घेते मी आणि हे राहिलेलं पण बेसन असंच भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की पुढे आपल्याला काय करायचंय. हे पहा व्ह्यूअर्स, इथे ना आपलं दुसरं पण बेसनचं जे मी घेतलं होतं ना 1 किलो बेसन, त्यातलं अर्ध बेसन आपण पहिले भाजलं आणि अर्ध नंतर. तर हे नंतरचं अर्ध बेसन आहे. तर मी जे पहिलं बेसन भाजलं होतं ना, तर हे पहिलं बेसन जे मी भाजलं त्याचं मी काय केलं, हे बेसन आहे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेतलं. म्हणजे जर अशा गुठळ्या झाल्या ना तर त्या मोडून निघतात आणि लगेचच 10 सेकंदच फिरवायचं आणि मिश्रण तयार होतं आपलं लाडूचं. इथे ना इथे मी साखर जी आहे ती दळून घेतलेली आहे आपल्या भांड्यामध्ये, ज्याच्यामध्ये मी बेसन थंड करायला ठेवलं होतं. त्याच्यात आता आपण साखर जी आहे ती दळून घेतलेली आहे. आणि हे पहा, जी आपण अर्धा किलो साखर घेतली होती, जी आपण दळून घेतली त्यातलीच थोडी साखर ह्याच्यात ऍड करून मी काजू बदामची पूड करून घेतलेली आहे. आणि हे मनुके. आता आपण हे जे बेसन आहे आपण भाजलेलं हे थंड होऊ द्यायचंय आणि हे पण मिक्सर मधून 10 सेकंद फिरवून घ्यायचंय. म्हणजे आपलं ना हे बेसन कसं एकजीव झालंय तसं एकजीव होईल. त्यानंतर आपण ही जी साखर आहे आणि काजू बदामची पावडर, मनुके, वेलची, जायफळची पूड ऍड करून लाडू बांधणार आहोत. तर आता मी हे मिश्रण थंड करते आणि मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेते. त्यामुळे गुठळ्या जरी भाजताना झाल्या तर काळजी करायची नाही, कारण हे रवाळ बेसन आहे, बारीक बेसन नाहीये. जरी तुम्ही चाळलं आणि तूप टाकून भाजलं तर थोड्याफार गुठळ्या होतातच. त्यामुळे काळजी करू नका, फक्त मिक्सरच्या भांड्यात टाकून एकदा फिरवून घ्या. आणि मला हे पूर्ण जे आहे ना बेसनचे लाडू बनवायला आहे ना, ही जी वाटी आहे ना ही 1.5 वाटी तूप लागलेलं आहे. ही पूर्ण जी वाटी दिसते तुम्हाला, ही 1.5 वाटी बेसन 1.5 वाटी तूप लागलेलं आहे, साजूक तूप, हे लाडूचं मिश्रण भाजायला. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना पूर्ण मिश्रण जे आहे ना आपलं ते मी मिक्सर मध्ये फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे नंतर भाजलेलं बेसन देखील आपण मिक्सर मधून फिरवून घेतलेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे दळायला टाकाल ना तेव्हा बेसन जाडसर रवाळ दळून आणायचं गिरणीतून, बारीक पीठ करायचं नाही, तरच लाडू छान होतात. नाहीतर जर पार पीठ केलं तर तुमच्या टाळ्याला लाडू जे आहेत ते चिकटतील खाताना. आता इथे पहा आपली जी साखर आहे
बारीक पावडर केलेली आपण, ती साखर घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा टीस्पून मीठ. कुठल्याही गोड पदार्थाला मीठ टाकणं गरजेचं आहे, त्याची चव जास्त छान होते. आता आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत ही जी साखर आपण ठेवलेली आहे, ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे भरून वेलची आणि जायफळची पूड ऍड केलेली आहे. ही पूड मी कशी बनवली आहे ह्याची पण रेसिपी माझ्या चॅनल वरती आहे. आता आपण हे साखरेमध्ये मनुके आणि काजू बदामची पूड हे देखील ऍड करायचं आहे. जे आपण मनुके फ्राय केले होते ना ते, आणि ही आहे काजू आणि बदामची पावडर. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा लाडू करून पहा, तुम्हाला लाडूची रेसिपी खूप आवडेल, कारण हे काजू बदामची पावडर टाकल्यामुळं ह्याची चव जास्त छान टेस्टी येते. आता आपण जे मिक्सर मधून काढलेलं बेसन आहे ना, भाजून मिक्सर मधून काढलेलं, ते घ्यायचं आहे आणि ते देखील आता आपण ह्याच्यात ऍड करायचं. म्हणजे आता आपण आपलं लाडू वळायला घ्यायचे आहेत. तर हे पहा, संपूर्ण बेसन, काळजी करू नका, मी जे दाखवले त्या प्रमाणातच तूप ऍड करा. बेसनाच्या लाडूला तूप कमी जास्त असलं तरीही चालतं. हे रव्याचे बिनपाकाचे लाडू नाहीयेत, त्याला तूप जास्त लागतं, पण ह्याला कमी असेल तरीही ह्याचे लाडू वळले जातात. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की जर तुम्हाला हे लाडू केले तर लगेचच डब्यात ठेवायचे नाही, एका ताटामध्ये हवेशीर मांडून ठेवायचे. जर तुम्ही रात्रभर तसेच ठेवले हवेशीर तर ह्याच्यातलं तूप गोठतं आणि लाडू अजिबात बसत नाही किंवा रेलत वगैरे नाहीत, छान गोल गरगरीतच राहतात. त्यामुळे आता हे मी बनवून एका ताटात ठेवणार आहे. तर आता आपण सगळ्यात आधी हे पूर्ण मिश्रण जे आहे ना, हे छानपैकी आपण मिक्स करायचं आहे. साखर, ड्राय फ्रुट्स, वेलची, जायफळची पूड, सर्व मिश्रण आपण आता हातानेच एकजीव करायचं आहे, म्हणजे साखर वगैरे सगळी व्यवस्थित मिक्स होईल आणि आपलं लाडूचं मिश्रण पण एकजीव होईल. हातानेच छान असं चुरायचं. तुम्ही जर एकदा हे लाडू खाल ना तर प्रत्येक वेळेस असेच लाडू बनवाल, इतके हे छान टेस्टी होतात. हे पहा व्ह्यूअर्स, आता मी संपूर्ण जे आहे ना लाडूचं मिश्रण ते तयार केलेलं आहे, पूर्ण एकजीव केलेलं आहे. साखर आणि काजू बदामची पावडर, वेलची पावडर, मीठ वगैरे सगळं. आता तुम्ही बघा, आपलं लाडूचं मिश्रण जे आहे ना ते तयार आहे. तर मी आहे ना नेहमी छोटे छोटे लाडू बांधते, तर मी ह्याचे छोटे छोटेच लाडू बांधणार. तुम्हाला मोठे आवडत असतील तर तुम्ही मोठे बांधा, पण मी शक्यतो छोटे बांधते, कारण बरीच वेळा लोकांना लाडू दिला ना की ते म्हणतात अर्धा लाडू तोडून द्या. त्या अर्धा लाडू देण्यापेक्षा तुम्ही एक छोटासा लाडू देऊ शकता त्यांना, म्हणजे तोडायची गरज नाही, कोणी अर्धा लाडू खाण्याची पण गरज नाही. हे पहा, बघू शकता तुम्ही किती छान आपला लाडू दिसतोय, ते परफेक्ट एकदम. आणि ह्याला तूप पण बरोबर पडलंय, त्यामुळे हा रेलणार चेलणार पण नाही. तरीही तुम्ही हे लाडू वळून एका ताटामध्ये ठेवायचे आणि मी तुम्हाला तोडून पण दाखवते की हा कसा दिसतोय. हे पहा, छान असा दाणेदार बेसनाचा लाडू तयार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपले मस्त असे बेसन लाडू तयार आहेत. मी सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत आणि आपल्याला 1 किलो बेसन आणि अर्धा किलो साखर इतकं प्रमाण वापरून आपले 50 लाडू झालेले आहेत, मीडियम साईजचे. म्हणजे हे पहा, मी हातात घेऊन दाखवते, या साईजचे लाडू झालेले आहेत 50. तर कसे दिसतायत ना टेस्टी टेस्टी, यमी यमी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.